नमस्कार, टेस्ट ऑफ किंग या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण कुरकुरीत आणि खुसखुशीत शेव कशी बनवायची ते बघूया. खूप सोपी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. प्रथम मी इथं 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरं आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या यामध्ये मी थोडं पाणी घालून बारीक करून घेणार आहे. आता हे बारीक केलेलं मिश्रण मी गाळून घेणार आहे. आता जिरं, ओवा आणि लसूण याचं जे मी मिश्रण एकत्र करून बारीक केलं ते हे गाळून घेतलेलं आहे. आता हा चोथा जो राहिलाय तो आपण टाकून देणार आहे. आता इथं 1 वाटी मी बेसन घेतलेलं आहे. 2 चमचे मी तांदळाचं पीठ, अर्धा चमचा लाल तिखट चवीनुसार तुम्ही तिखट घालू शकता, अर्धा चमचा मीठ, चवीनुसार मीठ पण घालायचं आहे, आणि अर्धा चमचा हळद आणि चिमूटभर सोडा. आता हे मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण हे केलेलं पाणी, जिरं, ओवा आणि लसूण याचं जे पाणी बनवलं होतं ते घालून घेणार आहे. याच्यामुळं टेस्ट चांगली येते म्हणून आपण ते यामध्ये बारीक करून घातलेलं आहे. यामध्ये लागल तसं आपण दुसरं पाणी घालणार आहे. जास्त पातळही करायचं नाही, जरा थोडं घट्टच असं करायचं आहे. थोडंसं घट्ट, जास्त घट्ट पण नाही बनवायचं. आता हे पीठ आपण मळून घेऊया. आता थोडंसं तेल लावून मी हे मळून घेते. हा गोळा आता मळून तयार झालेला आहे. त्याला आपण 10 मिनिट झाकून ठेवूया. दहा मिनिट झालेत. आता आपण या पिठाची शेव बनवूया. थोडंसं तेल लावते मी हाताला. आता माझ्याकडे हा साचा आहे, तुम्ही बघू शकता. लहान होल असलेले साचा मी घेतलाय. आता ह्या साच्याने मी शेव पाडणार आहे. सर्व पीठ मी साच्यामध्ये घातले. आता हा आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे. आता इथे मी तेल गरम करायला ठेवलं होतं. आता आपण शेव करून घेऊया. एकाच ठिकाणी शेव पाडायची नाही. हा शेवगा जे आहे ते आपण असा फिरवून घ्यायचा आहे. आपण यामध्ये तांदळाचं पीठ घातल्यामुळं अशी कुरकुरीत लागते ही शेव आपल्याला खायला. आता आपली ही शेव भाजलेले आता काढून घेऊ.
आता ही काढून घेते, गॅस बंद करते. ही शेव आपली बनवून तयार झालेली आहे. ही शेव कुरकुरीत आणि खुसखुशीत झाली आहे. तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत झाली ती. थंड झाल्यानंतर तुम्ही ती हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता. 1 महिनाभर तरी ही शेव कुरकुरीत राहते, मऊ पडत नाही. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? तुम्हाला जर अगदी झटपट होणारी शेवची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.